प्रकाश आंबेडकरांविरोधात तुषार गांधी मैदानात उतरत आहेत. वंचितला मतदान करू नका असा तुषार गांधी यांचं आवाहन आहे. तुषार गांधी यांनी जनतेला हे जाहीर आवाहनच केलंय. वंचित भाजपची बी टीम आहे. तुषार गांधींचा थेट आरोप आहे. दरम्यान तुषार गांधी यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भांगे. माझ्या समेत महात्मा गांधीजी यांचे पणतू तुषार गांधी आहेत. तुषार गांधी यांनी काही वेळापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे जे प्रमुख आहेत प्रकाश आंबेडकर यांच्यावरती आरोप केले होते की वंचित बहुजन आघाडी जी आहे ती भाजपची बी टीम आहे. थेट आपण त्यांच्याशीच बातचीत करूयात. गांधीजी, तुम्ही आरोप केलेला आहात वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे आणि लोकसभेमध्ये नागरिकांनी वंचितला मतदान करू नये असंही आपण सांगितलं, काय सांगा? नाईलाज आहे म्हणून ते सांगावं लागतं, कारण ह्या वेळेला जे आपली निवडणूक होऊन राहिली आहे त्याच्यात जर आपण आपली लोकशाही आणि आपलं संविधान वाचवायचं असेल तर भाजप आणि त्याची बरोबरची युती करणारे जे गद्दार पक्ष आहेत महाराष्ट्रात त्यांना हरवायलाच लागेल आपल्याला. आणि त्याच्यात ज्यांनी ज्यांनी अडखला उभा केला आहे त्यांना पण आपण दोष द्यावाच लागेल, कारण आज हे स्पष्ट आहे की महाविकास आघाडीची जे एक युती झाली आहे तेच भाजपाला टक्कर देऊ शकते आणि हरवण्याचं सामर्थ्य देऊ ठेवते. आणि त्याच्यात जर वंचित बहुजन आघाडी उभी होत असेल आणि त्यांचा जे पास्ट रेकॉर्ड जर आपण पाहिला तर त्यांनी जेव्हा जेव्हा तिसरा फ्रंट उघडला आहे तेव्हा तेव्हा भाजप आणि त्यांच्या युतीलाच फायदा झालेला आहे. हे काय मी आक्षेप करत नाही आहे, आपला गेल्या वेळेच्या पण जर संदर्भ पाहिला तर ते स्पष्ट होतं. तर इतकी जबाबदारी जर प्रकाश आंबेडकर घेत नसेल तर त्यांनी मला धडे शिकवावे नाहीत. तर हे होते तुषारजी गांधी यांनी आव्हान केलं की वंचित बहुजन आघाडीला जर मतदान केलं तर थेट याचा फायदा जो आहे तो भाजपला होणार आहे. लोकशाहीसाठी मी चंद्रशेखर भांगे, पुणे. दरम्यान यावर प्रकाश आंबेडकर यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूया. तुमचे राजकीय ज्ञान अस्तित्वात नसलं तर कृपया मूर्खपणाचं बोलणं आणि निराधार आरोप करण्यात तुमचा वेळ वाया घालू नका. काळच सत्य सांगेल, खरं तर चिन्ह आधीच आहे पण तुम्ही डोळे झाकलेले दिसतायत असं प्रकाश आंबेडकर ट्विट करतायत. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.